हॅलो, एस एम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चटकी बनवणार आहोत। तर इथे मी सोयाबीन गरम पाणी करून त्याच्यामध्ये मीठ टाकून असं भिजत घालून घेतलेलं आहे 5-10 मिनिटं। हे बघा असं छान आपलं नरम झालेलं आहे ते सोयाबीन। तर आता मी अद्रक लसणाची पेस्ट अशी मिक्सरला तळून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची चांगली। इथे बघू शकता अशा पद्धतीने अद्रक आणि लसणाची पेस्ट हे सगळे सोयाबीनला लावून घ्यायची आहे। इथे बघू शकता अशी हे लसणाची आणि अद्रकची पेस्ट अशी लावून घ्यायची चोळून सगळ्या सोयाबीनला लागली पाहिजे अशा पद्धतीने। बघू शकता मी हे कॉर्नफ्लॉवरचं हे आणलेला आहे मसाला। तर आता आपण तो त्याला लावून घ्यायचा आहे अंदाजानुसार 1-1.5 चमचे टाकून घ्यायचं आहे किंवा अंदाजाने पण टाकून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर। इथे बघू शकता आणि हे असं छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। सगळं ते पीठ आपलं सगळ्या कॉर्नफ्लॉवर सोयाबीनला लागलं पाहिजे हे अशा पद्धतीने चोळून लावायचे। ते इथे बघू शकता हा कोल्हापुरी चिकन कंटकी मसाला आहे। तर हा मसाला आपण टाकून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला आपण या सोयाबीनला लावून घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर टाकून झाल्यानंतर। तर हे पॉकेट मिळतं आपल्याला। इथे बघू शकता हा मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व। तर इथे बघू शकता असा छान आपण मसाला लावून घेतलेला आहे। तर आता याला आपण 10-15 मिनटं असंच सोडून द्यायचं आहे झाकण ठेवून। चला आता याला 15 मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे। इथे बघू शकता आपण कढईमध्ये तेल घेऊन असं तळून घ्यायचे सोयाबीन। 10-15-20 मिनटं आपण ठेवले होते बाजूला मसाला वगैरे लावून। हे अशा पद्धतीने याला तळून घ्यायचे असे छान लागतात।